हॅलो. जर मी तुम्हाला सांगितलं की हा कागदाचा तुकडा म्हणजे 500 रुपये आहेत, तर तुम्ही म्हणाल काय वेडबीड लागलाय का हिला? पण आज आपण अशाच गव्हर्नमेंट अप्रूव्ड कागदाच्या नोटा आणि नाणी यांचा वापर व्यवहारासाठी करतो, कारण आपल्या सर्वांचा रुपये ह्या करन्सीमध्ये विश्वास आहे आणि ह्यावर संपूर्ण देशाचं कायद्याने एकमतही आहे. पण सध्या चर्चेत असलेली क्रिप्टो करन्सी ही एक अशी डिजिटल करन्सी आहे जी कोणत्याही गव्हर्नमेंटच्या किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशनच्या नियंत्रणाखाली येत नाही. म्हणजेच करन्सी मधला डॉन, जिसे 11 मुल्कों के बैंक्स भी नहीं पकड़ सकती. कॉमेडी, थँक्स. पण ही क्रिप्टो करन्सी ही नेमकी काय भानगड आहे, नक्की काम कशी करते आणि जगाचं ह्याबद्दल काय मत आहे हे माहीत करून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि विषय खोलला सबस्क्राईब नाही केलं का अजून? पटकन करून टाका. ओके. तर आता क्रिप्टो करन्सी हा शब्द क्रिप्टोग्राफी म्हणजेच किचकट कम्प्युटर कोड सॉल्व्ह करणे आणि करन्सी म्हणजेच चलन या दोन्हीपासून बनला आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर असे दोन प्रेमी जे एकमेकांशी फक्त त्या दोघांना माहीत असलेल्या सिक्रेट भाषेतच संवाद साधतात आणि जर तो संवाद चुकून बाबांच्या हाती लागलाच तर त्यांना त्याचा अर्थही लागणार नाही. तर हे दोन प्रेमी म्हणजेच सुपर कम्प्युटर्स, सिक्रेट भाषेतील संवाद म्हणजे क्रिप्टोग्राफी, बाबा म्हणजे अर्थातच हॅकर आणि प्रेमिकेच्या भावाला प्रकरण कळलं की एरर 404 नॉट फाउंड. एनिवे, पण ही डिजिटल करन्सी नक्की काम कशी करते? देखो 2000 जमाना आ गया, टॉरेंट डाउनलोड करने का बहाना मिल गया. तर अर्ली 2000 मध्ये कम्प्युटरवर बिट टॉरंट नावाचं एक ॲप्लिकेशन बनवलं गेलं. या टॉरंटच्या मदतीने जगातली कोणतीही व्यक्ती इतर कोणत्याही व्यक्तीला केव्हाही, कधीही आणि कितीही मोठ्या फाईल्स सेंड आणि रिसीव्ह करू शकते आणि ती सुद्धा अगदी फुकट. यावर कुणाचाही कंट्रोल नाही. जर सेंडर आणि रिसिव्हर या दोघांचं संगनमत असेल तर काम 25. म्हणजे हे तर असं झालं की घरमालक आणि घर विकत घेणाऱ्याने मिडलमॅन म्हणजेच इस्टेट एजंटला इन्व्हॉल्व न करता आपापसातच व्यवहार केला. याने काय झालं? याने त्या दोघांचा वेळ वाचला, एजंटला देण्याचे पैसे वाचले आणि इन जनरल आयुष्य सोपं झालं. थोडक्यात काय तर हे टॉरंट पहिलं पिअर टू पिअर नेटवर्क किंवा डिसेंट्रलाइज्ड ॲप्लिकेशन आहे. ह्याने जगातल्या कोणत्याही व्यक्तीला इतर कोणत्याही व्यक्तीबरोबर कितीही, कधीही आणि कमीत कमी वेळेत व्यवहार करता येतो. ह्यापासून प्रेरित होऊन सातोशी नाकामोटो या अज्ञात इस्माने 2009 साली अशीच एक डिसेंट्रलाइज्ड करन्सी बनवण्याचं ठरवलं आणि बिटकॉइन ही जगातली पहिली वहिली क्रिप्टो करन्सी अस्तित्वात आली. ओ बाय द वे, सातोशीने अजूनही त्याची ओळख गुप्त ठेवली आहे. एनिवे, पण बिटकॉइन ही एकमेव क्रिप्टो करन्सी नाही आहे. तर त्यानंतर जगभरात इथिरियम, कार्डॅनो, डॉजकॉइन सारख्या जवळपास 4000 क्रिप्टो करन्सीज अस्तित्वात आल्या. बिटकॉइन हे ब्लॉकचेन या टेक्नॉलॉजीवर चालतं. थोडक्यात कम्प्युटर बिटकॉइन्सची देवाणघेवाण व्हेरीफाय करतो आणि त्याचा एक ब्लॉक तयार होतो. असंच प्रत्येक सेकंदाला होणारे किचकट ट्रान्झॅक्शन्स व्हेरीफाय करून असे अनेक ब्लॉक्स तयार होतात आणि त्यांची एक साखळी म्हणजेच चेन तयार होते. असे जगभरातील सेकंदाला होणारे किचकट ट्रान्झॅक्शन्स यशस्वीरित्या व्हेरीफाय करून ब्लॉक तयार केल्यावर कम्प्युटरला त्याचं बक्षीस म्हणजेच रिवॉर्ड म्हणून काही बिटकॉइन्स दिले जातात. यालाच मायनिंग असं म्हणतात. पण बिटकॉइन सिक्युअर आहे का? आणि आहेच तर ते कसं? तर हे ट्रान्झॅक्शन व्हेरीफाय होताना सर्व पार्टीजचं संगनमत होणं गरजेचं आहे. तसं न झाल्यास तो ब्लॉक पूर्ण सॉल्व्ह होत नाही. उदाहरण म्हणून भिशी घेऊयात. एक 10 महिलांचा ग्रुप आहे जो प्रत्येक महिन्याला ठरलेली रक्कम भिशीत टाकतो. त्यातीलच एक मैत्रीण हे सगळे पैसे दरमहा स्वतःकडे जमा करत असते आणि भिशी फोडण्याच्या तारखेला सर्वजणी तिच्याकडे जमतात. एका नावाची चिठ्ठी उचलली जाते आणि नाव आलेल्या मैत्रिणीला सर्वांच्या समक्ष पैसे दिले जातात. आता ह्या सर्व मैत्रिणी एकमेकांना ओळखतात, एकमेकांवर विश्वास ठेवतात आणि सर्वजणी मिळून हा व्यवहार स्वतःच्या डोळ्यांनी व्हेरीफाय करतात. हीच ओळख, विश्वास आणि व्यवहार कोणत्याही क्रिप्टो करन्सीच्या बाबतीत ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी ठेवते. आणि इन केस एखादी मैत्रीण
चोर निघाली, जरा लबाड निघाली आणि पैसे घेऊन पळूनच गेली की सगळ्यांचे पैसे अक्कल खात्यात गेले. डोंट वरी, असं नाही होत. कम्प्युटर्स आणि त्यातील किचकट कोड असं होऊच देत नाही, आणि झालंच तरीही ते फॉल्स ट्रान्झॅक्शन व्हेरीफाय होत नाही आणि ब्लॉक पूर्ण होत नाही. तर जगाचं क्रिप्टोकरन्सी बाबत काय म्हणणं आहे? इलॉन मस्कनी जेव्हा डॉजकॉइनच्या बाबतीत अनेक ट्विट्स केले, त्यानंतर त्यामध्ये रेकॉर्ड ब्रेकिंग वाढ झाली होती. तसंच टेस्ला पेमेंटसाठी बिटकॉइन स्वीकारेल असं जेव्हा ट्विट केलं, त्यानंतर बिटकॉइनने मार्केटमध्ये नवा उच्चांक गाठला होता. पण काही दिवसानंतर बिटकॉइन मायनिंग हे आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीने घातक असल्याचं कारण देत याच निर्णयावर युटर्न घेतला आणि बिटकॉइनची व्हॅल्यू पुन्हा ढासळली. एका बाजूला एल साल्वडॉर, बोलिव्हिया, पेरू असे सेंट्रल आणि साऊथ अमेरिकेतील अनेक देशांनी क्रिप्टोकरन्सीचा वापर लीगल केला आहे, तर दुसरीकडे चायनाने सर्व प्रकारच्या क्रिप्टोकरन्सी ट्रेडिंग, मायनिंग वर कडक निर्बंध लागू केले आहेत. भारताचं या बाबतीतलं धोरण अजूनही तळ्यात मळ्यात आहे. एप्रिल 6, 2018 साली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्व बँकांना क्रिप्टोकरन्सी ट्रान्झॅक्शन्स बॅन करण्याचा आदेश दिला होता. हा बॅन मार्च 2020 मध्ये सुप्रीम कोर्टाने उठवला आणि सगळ्या क्रिप्टो इन्व्हेस्टर्सना आशेची किरणे दिसू लागली. त्यानंतर ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी डिजिटल करन्सी बिल 2021 आणण्याचा सरकारचा मानस आहे, पण त्यावर अद्यापही काहीही निर्णय झालेला नाही. ऑन वन हँड ड्रग ट्रॅफिकिंग, टेररिझम, ब्लॅक मनी सारख्या गोष्टींमध्ये क्रिप्टोकरन्सी सर्रास वापरली जाते असं सरकारचं म्हणणं आहे. पण ऑन दी अदर हँड KYC आणि अजून अशा गोष्टींमार्फत हे टाळलंही जाऊ शकतं असं क्रिप्टो कम्युनिटीचं म्हणणं आहे. सो गाईज, क्रिप्टोकरन्सीचा येणाऱ्या काही दशकात वापर वाढणार एवढं नक्की. पण तुम्ही जर क्रिप्टोकरन्सीमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा विचार करत असाल तर त्याबाबत नीट रिसर्च करा, योग्य माहिती घ्या आणि तज्ज्ञांचा सल्लाही घ्या. तुम्ही कोणत्या कॉइन्समध्ये इन्व्हेस्ट करण्याचा विचार करता आहात हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. आणि अशाच आणखी व्हिडिओजसाठी विषय खोलला नक्की सबस्क्राईब करा.